बऱ्यापैकी ना तेलात भाजूया. बघा कशी पाणी ओतल्याबरोबर आता तरी येईल, म्हणजे गरम पाणी ओतल्याबरोबर वरती मसाल्याची तरी येईल. नमस्कार मंडळी, मी आज बनवतलोय आम्ही कुठलेल्या मालवणी भाजक्या मसाल्यात बकऱ्याचा मोटर. तर कसा बनवतोय तर तुमका दाखवते. तर बनवतलोय ता सुद्धा आता शे पाले काजी लागले. पाले काजी म्हणजे काजी लागान गेल्यानंतर परत काजी लागतात पालेहून, त्याला म्हणतात पाले काजी. आणि त्याची असत हे गर, हे बघा हे गर घालून मी आज बकऱ्याचा मटण झणझणीत बनवतलोय. तर माझं व्हिडिओ पूर्ण बघा. तरी पहिली हळद लावतोय, माका जितकी होई तितकी. माझ्या मसाल्यात जास्त काय लागणार नाही. आणि असा माझो मालवणी भाजको मसालो. तर ह्या मसाल्याक अजून काही घालूची गरज लागणार नाही, कारण जेनी मसालो घेतल्यानी त्यांनी माका माझ्या मसाल्याची चव सांगल्यानी तर माका बरं वाटलं ऐका. आणि आता घालतोय तर मीठ घालताना चवी पुरता आपण मीठ घालू गया. कमी जर झाला तर मीठ थोडा रसो आपण चव घेऊन बघून नंतर घातला तरी चालता. तर आता ह्या ना मी मिक्स करून घेतोय. आणि अजून माका मसाला जो होय तो मी आता फोडणीक टाकलंय कांदो बिंदो का त्याच्यात मी तरी येण्यासाठी टाकतले. तो कशा पद्धतीत टाकतोय तो दाखवतोय. होच मसालो असा मी, आणि खायची पावडर बिवडर काही घेऊक नाही असं. तर काही जण विचारतात माका की तुम्ही नंतर टाकलात तो मसालो कुठचो होतो. तर मी खयचोच मसालो अजून टाकणार नाही, माझोच मसालो फक्त दोन पद्धतीत मी टाकतोय. कारण ह्यो असं लावून घेतलो काय त्याची जास्त तरी येणार नाही म्हणून मी तोच मसालो तेलात टाकतोय शेवटी. पण तो मसाला मात्र करापता कामा नये. तरी अशा पद्धतीत आता मी यात चोळून घेतोय. तर या पातेल्यात मी या तामान मारून घेतलंय. आता तामान म्हणजे काय ह्या सुद्धा कोणाक कळणार नाही. तर तामान म्हणजे रका किंवा माती. आपण ती भिजवून या पातेली कशी मारून घेतली तर पटकन घासाक सोपी जाता, हाताक जास्त काळा लागणार नाही. तर आता मटणाक बऱ्यापैकी मीठ मसालो लागला, मुरला, अर्धा तास झालं. आता फोडणी घालून घेऊया. आता टाकतं कांदो फोडणी. तर या असा तमालपत्र टाकतं. 1 चमचा लसूण पेस्ट म्हणजे आला लसणाची पेस्ट. आता कांदो म्हणजे फोडणी बऱ्यापैकी भाजली या. तर त्याच्यात आता मी तरीसाठी तोच मसाला टाकतोय. तर आता बकऱ्याचा मटण फोडणीत टाकूया. आता बऱ्यापैकी ह्या तेलात भाजूया. तर हे का आता तेल सुटापर्यंत झाकून ठेवूया. आग मात्र कमी करूया. तर बघूया. तर बऱ्यापैकी तेल सुटलं आहे बघा. आता ही मी याच्यात कोथिंबीर टाकून घेते. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी येतात. चला तर आता बघूया आणि याच्यात पाणी घालून घेऊया. तर आता या मटणात थंड पाणी घालता कामा नये, गरम पाणी घालू गया. त्या प्रकारे अशा प्रकारे मी या गरम पाणी करून घेतलंय. त्या टोपात म्हणजे ज्या टोपात मसाला लावलोय मटणा त्या टोपात आता मी या म्हणजे धुवून घेते. कारण हो मसाल्याचो ह्या असा टोप असा. बघा कशी पाणी ओतल्याबरोबर आता तरी येली, म्हणजे गरम पाणी ओतल्याबरोबर वरती मसाल्याची तरी येली. तर कसा असता मसाल्याची तर तरी इलीच असा ती दिसता तुमका.
मी तुमका कशी तरी वर काढू गई म्हणजे काय घालू गय आणि कशा प्रकारे तरी करू गई तर मी तुमका सांगले म्हणजे मसालो कसो टाकू गयो. तर आता दुसरा कारण खोबरा जर आपण आता ह्या मटण जर आता शिजल्यानंतर आपण खोबरा वापरतो बघा वाटाप. त्या वाटाप जर तुम्ही जास्त प्रमाणात वापरलात तर ह्या पांढरा जाताला मग ती तरी जास्त दिसाची नाही. आणि कमी प्रमाणात जर तुम्ही खोबरा वापरला तर त्याला चवय बरी येतली आणि त्या जाताला लाल भडक आणि ती तरी वर दिसतली. तर काय काय जणांचं म्हणणं असतं असा की त्या पांढरा दिसता तर आपण जसा खोबरा घालतो ना त्याच्यावर असता. आणि चिकनाक म्हणा मटणाक म्हणा जास्त खोबरा घालूचं नसता मग त्या खोबऱ्यासारख्याच लागता म्हणजे नारळाच्या खोबऱ्यासारख्या मग त्याची चव कमी जाता. तर ह्या आता ह्याच्यावर पोकळ झाकण ठेवतोय. पोकळ झाकण कित्याक ठेवतोय तर उमळान जाता कामा नये म्हणा. आता ह्या शिजाडू. तर हवा कशी सुंदर अगदी पोकळीचा वारा मस्त लागता आणि आजूबाजूला आम्ही पंपात पाणी सोडला ह्या बागेत तर इतक्या सुंदर वाटता ना. पण आतासा कसा माहिती आहे आतासं उन्हाळा असा आणि किडे असतात म्हणजे ते पिंगाणी असतं झाडावर बसले असा मासूक कसा असता माशी तसं त्याच प्रकारची ती एक पिंगाणा असता मोठा पिंगाणा असता आणि त्याचा आवाज ना व्हिडिओ किनकन करून येता. कारण का खंय जवळपास बसणार ना पण त्याचं दूर खंय तरी झाडावर वरती जरी त्याची बसकन असली ना तरी व्हिडिओ आवाज येता किनकिन करून. कारण कसा असता सांगलेला बरा असता तो आमच्याकडनं आवाज नसता तर तो पिंगाण्याचा आवाज असता. तो जरा तुम्ही समजावून घ्यावा म्हणजे तुमका सांगायला ठेवतोय. आता म्हणताला कसलो आवाज येता यांच्या व्हिडिओ मोठ्या आवाज केलो काय तो पिंगाण्याचा आवाज येता किन करून. चला तर बघूया ऊब येली का. तरी बघा ऊब मस्त गेली. आता घालूया काजीचे गर. तर हे काजीचे गर म्हणताला काळे कसे दिसतं तर हे काजीचे गर आम्ही कापून घेतले त्याच्यानंतर गरम पाण्यात टाकले टी घेण्यासाठी. गरम पाणी असून काढले का असे ते काळपट म्हणजे कलर त्यांचा बदलता एकदम पांढरे शुभ्र दिसणार नाही. तर हे काजीचे गर असत ना ते आता मी ह्या बकरीच्या मठात घालून घेते. चला तर बघूया फोडणी घालून 20-25 मिनिटं होऊन गेली. बऱ्यापैकी ह्या मटण शिजला तर आता ह्याच्यात वाटा घालूया. तर आता वाटा घालूया. चला तर आता उतरून घेऊया. तर बकऱ्याचा मटण झणझणीत असा मस्तपैकी तयार झाला. आता उतरून ठेवलोय आणि आता पोळीचं पीठ ठेवलेलं आहे. बकऱ्याचा मटण निस्ता खाऊ जमणार आहे त्याच्याबरोबर काहीतरी होय. आता मी आता काढतले पोळी. बकऱ्याचा मटण झणझणीत शिजला तर आता लागली ती भूक आणि भाताबरोबर आणि पोळ्यांबरोबर. पोळी म्हणजे आंबोळी कोकणातली आंबोळी त्याच्याबरोबर खाऊ इतकी सुंदर मजा येतात. तासुद्धा ह्या असा मोकळ्या निसर्गात पोकळीच्या बागेत हवा सुंदर लागता. जेव्हा आम्ही जेवतो होता. काजीचे घर घातलेला बकऱ्याचा मटण जेवा सुरुवात करा.
तर येवा जेव बकऱ्याचा मटण झणझणी शिजला वास तर सुंदर येता आणि त्या वासान म्हाका भूक लागली पोळी मी आता खातोय तर पोळी खाते आणि बघते आणि चव सांगते बकऱ्याच्या मटणाची. एक नंबर मस्त जेवण. बकऱ्याचा मटण तर झणझणीत झाला तुमका चव सांगलं. आता बकऱ्याच्या मटणाबरोबर सोलकढी नाही कोकणात करता वेगळा वेगळा काहीतरी वाटतं तर त्याच्याबरोबर सोलकढी केली जिरवाने. बकऱ्याचा मटण तर जड असता. सोलकढी तर बरी झाली हा. तर माझ्याकडे 5 किलो सोला असत हे बघा सोला बरी असत. आता या सोलकढीचा रंग बघा त्याच सोलांची सोलकढी केलं आगळ असा. तर जर कोणा होय असात तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर ऑर्डर करा. जास्त सोला मिळायची नाही सध्या माझ्याकडे 5 किलो असत तर अर्धा किलो सोला घ्यावा कारण प्रत्येक जण सांगता सोला नाही आणि सोला कधी येतले मला विचारतात. तर सध्या अजून सोला चालू जाऊक नाही असो तर मी शोधून 5 किलो झाडलोय. अर्धा किलो मी ज्या का मागशात त्यांना देतो. तर अशा प्रकारे ह्यो माझा मस्तपैकी झणझणीत असो मटणाचा व्हिडिओ झालो हा. तर जेव घेवा आणि ह्यो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा.